हाय फ्रेंड्स, नमस्कार. योगीराज बिहाइंड द कॅमेरा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर योगीराज फिल्म क्रिएशन्स आणि योगीराज बिहाइंड द कॅमेरा या दोन्ही चॅनलमध्ये थोडासा फरक आहे, थोडंसं साम्यसुद्धा आहे. एकाच प्रोडक्शनचे दोन चॅनल आणि योगीराज बिहाइंड द कॅमेरा या चॅनलवरती आपल्याला कॅमेरामागच्या सगळ्या घडामोडी, काय काय होतं आणि काय होत नाही या सगळ्या गोष्टींच्या घडामोडी आपल्या सगळ्यांना आपण या चॅनलवरतं दाखवत आहोत. तर आज आम्ही योगीराज फिल्म क्रिएशन्स प्रेझेंट्स विथ असोसिएशन विथ निक्स हेअर अँड मेकअप आर्टिस्ट, त्याचबरोबर ऋषी कुराडे फोटोग्राफी यांच्या सहयोगाने आपण पोर्टफोलिओज, मॉडेल पोर्टफोलिओज, मॉडेल फोटोशूट हे अरेंज केलेलं आहे फ्री ऑफ कॉस्ट. तर त्याचा आज पहिला दिवस आहे, दोन दिवसाचं हे शेड्यूल आहे पूर्णपणे. आणि आज आपल्यासोबत आहे आपली ब्युटिफुल मॉडेल मयुरी गाडगे. तिचा एक्सपिरियन्स आपल्यासोबत शेअर कर. कसं वाटतंय मयुरी तुला? मला खूप छान वाटतंय तुमच्यासोबत आणि फोटोज पण छान काढतायत ऋषी. आणि माझा मेकअप केला आहे निकिता हे आणि कॉस्मेटिक आणि खूप छान असा माझा लुक केला आहे. मला असं वाटत आहे मी आता फॉरेनर झाली आहे आणि खूप छान वाटतंय फोटो काढते वेळेस. माझे पोजेस, माझ्या सगळे हे मला हेल्प करत आहे. सो प्लीज गाइस सबस्क्राइब दिस चॅनल. ऑल्सो वी आर रॉकिंग. अँड किती दिवसापासून तू मॉडेलिंग करते? मी आय एम डूइंग दिस सिन्स 1 year अँड विल सेटल इयरली. आतापर्यंतचा काय एक्सपिरियन्स आहे? आतापर्यंत इंडस्ट्रीमध्ये मी असं एवढं जास्त अजून काही केलं नाही आहे. आता स्टील आय एम स्ट्रगलिंग अँड बट मी डान्सर आहे. माझा मॉडेलिंग असा काही एकच हेतू नाही आहे, मला डान्सर व्हायचं आहे खूप मोठ्या लेवलवरती. होप सो मी लवकर होईल. तुमचा आशीर्वाद असेल तर मी आणखी खूप मोठी होईल. सो प्लीज प्रे फॉर मी फॉर माय डान्सिंग करिअर. शुअर, गॉड ब्लेस यू आणि लवकरच तुला संधी मिळेल. ऑडिशन्स डिटेल्स मी तुला पाठवलेल्याच आहेत, तशा तू तिथे जाऊन ऑडिशन तू दे. हैदराबाद स्टडीज तिथे जाऊन तू ऑडिशन दे. ऑल द बेस्ट. थँक्यू. थँक्स गाईज. Nikita Mehta. I am the makeup artist, hair and makeup artist. I do all the bridal photo shoot, all model shoots, makeup. And today's makeup is done by me and hair is done by my friend Swati. Hi. Please like my page Knicks Makeup and Hair Artist, KNIKS Knicks Makeup and Hair Artist on Instagram, Facebook. Today I am working with Yogiraj Film Creation. It is very nice coordination with us and this is both we are on startup stage, but we definitely can told you that we will gonna rock. Thank you. आपसे कुछ पूछता हूँ, आप कहाँ से हो सर? मुंबई से. मुंबई से. मुंबई में कहाँ पे रहते हो आप? अंधेरी लोखंड वाला. अंधेरी लोखंड. तो आप मॉडलिंग कब से कर रहे हो? मॉडलिंग मुझे 10 साल हो गए. 10 साल. तो कैसा रहा आपका सफर 10 साल में? एक्सपीरियंस तो काफ़ी अच्छा रहा और काफ़ी अच्छे लोगों से मिला और स्ट्रगल क्या है लाइफ वो पता चली कि स्ट्रगल कैसे होता है. हाँ. और बहुत सारे उतार चढ़ाव भी आए, खूब सारे मतलब अपॉर्चुनिटीज़ भी आई, कुछ लाइक हुए कुछ डिसलाइक हुए. अच्छा रहा सफ़र, 10 साल का सफ़र अच्छा रहा. आपका पूरा नाम क्या है सर? मयंक शर्मा.
ओके और प्रॉपर कहाँ से बिलोंग करते हो? प्रॉपर इंदौर, एमपी से। इंदौर। और आपने क्यों सोचा कि आपको मॉडलिंग करना है या एक्टिंग फील्ड में काम करना है? एक्चुअली मैं वैसे तो डांस सिखाता हूँ, डांस टीचर हूँ, डांस करता हूँ और कोरियोग्राफी करता हूँ डांस में। तो बचपन से मेरा डांस में बहुत शौक था, तो बचपन से डांस करता था, 5 साल की उम्र से मैं डांस करते आ रहा हूँ। तो उसके डांस करते करते मतलब मुझे अपने अंदर ऐसा लगा कि कुछ मुझे एक्टिंग में भी ट्राई करना चाहिए, एक्टिंग मॉडलिंग उसमें भी मुझे ट्राई करना चाहिए। तो फिर मैंने एक्टिंग में और मॉडलिंग में फिर आने की शुरुआत की। तो आपको हमारे साथ अभी आज फोटोशूट करना है, तो आपको क्या फील हो रहा है, मतलब क्या महसूस कर रहे हो आप यहाँ पे? देखिए अभी तो एक शुरुआत है, योगीराज फिल्म के साथ काम करने में वैसे मजा तो आएगा, और एक शुरुआत के हिसाब से मुझे अभी तो ठीक लग रहा है, अच्छा फील कर रहा हूँ मैं, बाकी फ्यूचर में देखते हैं। ठीक है, थैंक यू सो मच। वेलकम। तुझं नाव काय पूर्ण? सौरभ स्मिथ तावडे। कुठून आलाय तू? वाय। वाय। काय एज आहे तुझा? 19। तुला मॉडेलिंग मध्ये करिअर करायचं आहे की असंच आवड म्हणून टाइमपास? हां, करिअर करायचं। करिअर करायचं। कधी ठरवलं तू आपल्याला मॉडेलिंग मध्ये करिअर करायचं? 2 महिने झाले। 2 महिन्यापूर्वी ठरवलं मॉडेलिंग मध्ये करायचं का? असं अचानक 2 महिन्यापूर्वी का वाटलं? नाही, तुम्हाला एक पेजंट आले, नेक्स्ट मंथ मध्ये आहे पेजंट, ते वाचून तुला विश्वास बसला काहीतरी फेक आहे असं वाटतं? तसं नाही का, म्हणजे जनरली प्रत्येकाची एक प्रतिक्रिया असते की नाही बाबा तिथे गेल्यावरती आमच्याकडे पैसे मागतील किंवा मग काढून झाल्यावरती मग वकील पैसे द्या। मी म्हणून तो व्हॉट्सअप मेसेज करणार तुम्हाला आता आणि मागणार आहे जर मॉडेलिंग मध्ये करिअर करायचं असेल स्वतःला पर्सनॅलिटी डेव्हलप कर चांगली, अजून जिम वगैरे जाईल तर लुककडे लक्ष दे, डायटवर लक्ष दे। जिम चालू आहे माझी। जिम चालू आहे। सो तुला तुझ्या करिअरसाठी आमच्याकडनं योगीराज फिल्मच्या यशासाठी खूप साऱ्या शुभेच्छा। निक्स हेअर अँड मेकअप यांच्याकडनं सुद्धा तुला शुभेच्छा, त्या आपल्या मॅडम आहेत निकिता मॅम, यांच्या थ्रू मेकअपचं सगळं प्रोव्हाइड केलं जातं आम्ही सगळे, आणि ऋषी कुराडे हे आपले फोटोग्राफर। तर आम्ही असोसिएशनमध्ये एक कोलॅब करून काम करतोय सगळे, आणि आमचा हाच येतोय की जे न्यू जनरेशन आहे त्यांना व्यवस्थित गाईड व्हावं आणि त्यांना मार्गदर्शन मिळावं हा आमचा प्राथमिक हेतू आहे। सो थँक्यू तिथे आल्याबद्दल आणि तुझं वेळ दिल्याबद्दल। तुला काय सांगावं वाटेल आमच्या ऑडियन्सला, आमचे जे ऑडियन्स आहे यूट्यूबला त्यांना काय सांगावं वाटतं तुला, जीवन कसं वाटतंय किंवा काय? चांगलं वाटतं, कारण ते राग आला असेल पहिला याला नाही बोललो म्हणून। तसं नाही। सो हे आपले अजून एक मित्र आहेत यांच्यासोबत आलेले आहेत वाई सातारकरांना, यांनाही फोटोशूट करायचं आहे। ऍक्च्युली आम्ही यांना नाही बोललो होतो कारण सगळ्यांचं फोटोशूट करणं पॉसिबल नसतं, आणि करिअर मॉडेलिंगमध्ये करायचं नसताना पण नंतर आम्हालाच कसं तरी वाटलं चला थोडे फोटो काढायला काही हरकत नाही आहे तर येतोयच, तर म्हणून आम्ही डिसिजन घेतलं की त्याचे थोडेफार फोटो आपण काढूया। सो चला बघूया पुढे। थँक्यू।